नमस्कार, मी निकमोल। निकमोल चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे। मी आज तुम्हाला दिवाळीबद्दल माहिती सांगणार आहे। लक्ष्मीपूजनचं मुहूर्त कधी आहे आणि पूजा कशी करायची ते सगळं तुम्हाला माहिती देणार आहे। चला तर मग बघूया दिवाळी लक्ष्मीपूजनची माहिती। हिंदू धर्मात दिवाळीला खूप महत्त्व आहे। दिवाळीचा पवित्र सण धनत्रयोदशीपासून सुरू होतो। धनत्रयोदशीपासून भाऊबीजपर्यंत दिवाळी साजरी केली जाते। कार्तिक महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी महालक्ष्मी पूजा केली जाते। या दिवशी भगवान गणेश आणि देवी लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते। माता लक्ष्मीला धनांची देवी म्हटले जाते। माता लक्ष्मीच्या कृपेने भक्तांचे सर्व दुःख दूर होऊन जीवन सुखी होते। दिवाळीमधील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे लक्ष्मीपूजन। लक्ष्मीपूजन हा दिवस अत्यंत जल्लोषात साजरा केला जातो। यंदा 4 नोव्हेंबर गुरुवार रोजी लक्ष्मीपूजन आहे। या दिवशी धनलक्ष्मी माता आणि गणपती बाप्पाची पूजा केली जाते। तसेच धनदेवता कुबेराची देखील आराधना केली जाते। हा दिवस व्यापारी वर्गासाठी फार महत्त्वाचा असतो। यावेळी ते विशेष चोपडी पूजन देखील करतात। व्याप्ती असलेल्या अश्विन कृष्ण अमावस्येला सायंकाळी प्रदोषकाली सूर्यास्तानंतरचा रात्रीमानाचे 6 घटिकांचा कालावधी असतो। ह्या दिवशी सायंकाळी प्रदोषकाळी घरोघरी लक्ष्मी व कुबेर यांचे पूजन केले जाते। हे पूजन करताना चलनी नाणे लक्ष्मीची प्रतिमा व कुबेर म्हणून अखंड सुपारी यांची मुख्यत्वे पूजा केली जाते। तसेच व्यापारी वर्ग सुद्धा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजन करून व्यवसाय वृद्धीसाठी श्री लक्ष्मीदेवीची प्रार्थना करतात। लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त काय आहे ते बघूयात। लक्ष्मीपूजन हे दर्श अमावस्या दिवशी आहे। महालक्ष्मी कुबेर पूजन अश्विन कृष्ण पक्ष शनिवार दिनांक 4 नोव्हेंबर 2021 सायंकाळी 6:09 ते रात्री 8:20 शुभ मुहूर्त आहे। यावेळी महाकाली पूजन, महालक्ष्मी पूजन, महासरस्वती पूजन, कुबेर पूजन आणि गादी पूजन केले जाते। दिवाळी 2021 शुभ मुहूर्त। या दिवशी दर्श अमावस्या आहे। दर्श अमावस्येचा तिथी प्रारंभ होतो आहे 4 नोव्हेंबर 2021 सकाळी 6:03 ते 5 नोव्हेंबर 2021 पर्यंत 2:44 पर्यंत समाप्त होतो आहे। लक्ष्मीपूजनासाठी शुभ वेळ आहे सायंकाळी 6:09 ते रात्री 8:20 कालावधी आहे 1 तास 55 मिनिट। आता बघूयात लक्ष्मीपूजन विधी। पूजेचे साहित्य लागणार आहे आपल्याला श्री लक्ष्मीनारायण यांची प्रतिमा, विड्याची 20 पाने, 5 सुपाऱ्या, 1 रुपयांची 5 नाणी, दिवा, कुलदेवतीचा टाक नसल्यास कुलदेवतीचे प्रतीक म्हणून श्रीफळयुक्त कलश, लक्ष्मीचे नाणे किंवा मूर्ती, अगरबत्ती, पंचामृत, तसेच दही, दूध, साखर, मध, घी, पांढरी फुले, फळे, तुळशीपत्र, नैवेद्य, साडीच्या लाह्या, बत्ताचे कोबरे वाटी, हळद, कुंकू, अक्षदा, गोड पाण्याचा विडा, फराळाचे पदार्थ इत्यादी। पूजेची मांडणी करून घेऊयात आपण। आता चित्रात दाखवल्याप्रमाणे बघा, एका पाटावर श्री लक्ष्मीनारायण यांचा फोटो आपल्या डाव्या कोपऱ्यात ठेवावा। लक्ष्मीनारायण यांच्या शेजारी सोने, चांदी, नाणी, नोटा इत्यादी धन ठेवावे। तसेच यात केंद्रातून दिलेली लक्ष्मीसुद्धा ठेवावी। यानंतर सोने, चांदी इत्यादी यांच्या शेजारी कुलदेवतेचे टाक किंवा टाक नसल्यास कुलदेवतेचे प्रतीक म्हणून कलश ठेवावा। लक्ष्मीनारायण यांच्या फोटोच्या समोर जोडपानावर कोजागिरी पौर्णिमेस वापरलेली किंवा नसल्यास नवीन श्री लक्ष्मीची सुपारी ठेवावी। लक्ष्मीची सुपारी शेजारी जोडपानावर कोजागिरी पौर्णिमेस वापरलेली किंवा नसल्यास नवीन श्री कुबेराची सुपारी ठेवावी। सोने, चांदी इत्यादी यांच्यासमोर श्री लक्ष्मी मूर्ती किंवा श्री लक्ष्मीचे नाणे ठेवावे। नैवेद्य प्रित्यर्थ खोबरे वाटीत खडीसाखर, साडीच्या लाया, बत्ताशे, श्री लक्ष्मीच्या व श्री कुबेराच्या सुपारीसमोर ठेवावेत। श्री लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर पूजेचे श्रीफळ ठेवावे। या श्रीफळाच्या शेजारी स्वस्तिक काढून त्यावर नवीन केरसुणी किंवा तिचे प्रतीक म्हणून एक छोटीशी केरसुणी ठेवावी। मोठी नवीन केरसुणी या मांडणीच्या बाजूला व्यवस्थित उभी ठेवावी आणि चौरंगावर एक मोराचे पीस अखंड ठेवावे। सांगितल्याप्रमाणे सेम तशीच मांडणी केलेली आहे।
तुम्ही पण करून घ्यायची अशी मांडणी आधी। अशी चित्राप्रमाणे मांडणी झाल्यानंतर पूजेच्या पटाभोवती रांगोळी काढावी। त्याचप्रमाणे घरासमोर तुळशीजवळ रांगोळी काढावी। प्रवेशद्वाराबाहेर दोन्ही बाजूस स्वस्तिक काढावे। पूजेस प्रारंभ करताना सर्वप्रथम देव्हाऱ्यात दिवा लावून सर्व देवतांना अगरबत्ती ओवाळावी। यानंतर सर्वात प्रथम तुळशीपूजन करावे। तुळशीपूजन करताना तुळशीजवळ जाऊन दिवा अगरबत्ती लावून तिची हळद कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करावी। तुळशीसमोर हात जोडून उभे राहून तुळशी स्तोत्र एक वेळा तुळशी मंत्र 11 वेळा म्हणावा। यानंतर प्रवेशद्वाराजवळ यावे। प्रवेशद्वाराची हळद कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करावी। त्यानंतर पूजेच्या मांडणीजवळ जाऊन बसावे। पूजेस प्रारंभ करताना सर्वप्रथम दिवा व अगरबत्ती पेटवून पुढील स्तोत्र म्हणून पुढे सांगितल्याप्रमाणे पूजेस प्रारंभ करावा। स्वतः मंगल तिलक करून संकल्प करून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता सर्व माहिती दिलेली आहे। संकल्प करून झाल्यानंतर आपल्या हातातील फुले चौरंगावरील श्री लक्ष्मीनारायण महाराजांच्या प्रतिमेजवळ अर्पण करून पूजेस प्रारंभ करावा। सर्वप्रथम पूजेच्या मांडणीच्या श्रीफळावर हळद कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करावी। श्रीफळाची पूजा झाल्यावर चौरंगाला दोन्ही हात लावून नमस्कार करावा व पुढीलप्रमाणे लक्ष्मीपूजनास ध्यान मंत्राने प्रारंभ करावा। श्री लक्ष्मी ध्यान मंत्र म्हटल्यानंतर आवाहन करायचे। श्री लक्ष्मी देवतेला पूजेसाठी आमंत्रण द्यायचं आहे, त्यासाठी पुढील मंत्र आहे। त्यानंतर आसन ग्रहण करायचं आहे। त्या देवतेला पूजेसाठी बसण्यास आसन द्यायचं आहे। याकरिता प्रथम चौरंगासमोर एक तामण ठेवावे। नंतर पुढील मंत्र, श्री लक्ष्मीमूर्तीची तामणात मूर्ती घ्यावी आणि मूर्ती नसल्यास लक्ष्मीचे नाणे घ्यावे। ज्या ठिकाणाहून मूर्ती उचलली त्या ठिकाणी अक्षदा व्हाव्यात व त्याचप्रमाणे तांबणात जिथे मूर्ती आपण ठेवणार त्या ठिकाणी देखील प्रथम अक्षदा व्हाव्यात आणि मंत्र म्हणावा। पाद्यम म्हणजे पाय धुण्यासाठी पाणी देणे होय, मंत्र म्हणायचं आहे। अर्घ्यम म्हणजे सुगंधित पाणी पिण्यासाठी देणे। अर्घ्यम म्हणजे कापूर, फुले, पाणी इत्यादी पदार्थ एकत्र करून ठेवलेले अर्घ्य। आचमन म्हणजे पुढील मंत्र, हे मूर्तीच्या उजव्या हातावर 3 पळीभर पाणी वाहावे। स्नानम म्हणजे स्नानाचे पुढील प्रकार आहे, साधे स्नान, पंचामृत स्नान, गंधोदक स्नान, अभिषेक स्नान, उष्णोदक स्नान, सुमंगलिक स्नान। साधे स्नानाचा मंत्र म्हणून श्री लक्ष्मीमूर्तीच्या मस्तकावर पडीने पाणी टाकावे। पंचामृत स्नानाचे पुढील प्रकार आहेत, पय स्नान म्हणजे लक्ष्मीमूर्तीच्या मस्तकावर दूध वाहावे, दधी स्नान म्हणजे लक्ष्मीमूर्तीच्या मस्तकावर दही वाहावे, घृत स्नान म्हणजे लक्ष्मीमूर्तीच्या मस्तकावर तूप लावणे, मधुस्नान म्हणजे लक्ष्मीमूर्तीस मध वहावे, शर्करा स्नान म्हणजे लक्ष्मीमूर्तीस साखर वहावी, गंधोदक स्नान पुढील मंत्र म्हणून गंधोदक म्हणजे थोडेसे हळद कापूर एकत्रित तयार केलेले मूर्तीस वहावे। यानंतर श्री लक्ष्मी देवतेची मूर्ती स्वच्छ धुवून घ्यावी। तांबणातील अभिषेकाचे जल दुसऱ्या भांड्यात घेऊन तांबण स्वच्छ पुसून घ्यावे। पुन्हा तांबण त्याच ठिकाणी ठेवून त्या तांबणात थोड्या अक्षदा ठेवाव्यात। श्री लक्ष्मी देवतेची लहान मूर्ती ठेवावी, नमस्कार करून यानंतर पुढील प्रमाणे श्री लक्ष्मी देवतेचा अभिषेक करावा। अभिषेक स्नान, लक्ष्मीमूर्तीस हळद कुंकू अक्षदा फुले वाहावीत।
यानंतर श्री लक्ष्मी देवतेस नित्यसेवेतील श्री सुक्त पुरुष सुक्त श्री लक्ष्मी नृसिंह स्तोत्र आणि श्री लक्ष्मी अष्टोत्तर शतनामावली यांचा अभिषेक करावा. अभिषेकाच्या वेळी स्तोत्र पठण करत श्री लक्ष्मी देवतेच्या मूर्तीवर पळीभर पाणी सतत वहावे. पळीला अंगठ्याच्या बाजूचे बोट लागू देऊ नये. श्री लक्ष्मी अष्टोत्तर शतनामावली पठण करत अभिषेकास प्रारंभ करावा. नामावली झाल्यानंतर हळद कुंकू अक्षदा व फूल वाहून नमस्कार करावा. उष्णोदक स्नानम पुढील मंत्र म्हणून पळीभर पाणी निरांजनावर गरम करावे. त्यात एक थेंब थंड पाणी मिसळून श्री लक्ष्मीमूर्तीवर वाहावे. यानंतर श्री लक्ष्मीमूर्ती चांगल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यावी. मूर्ती होती त्या ठिकाणी परत ठेवावी. तांबणात जमा झालेले अभिषेकाचे जल भांड्यात जमा करून ठेवावे. यानंतरचे सर्व सोपस्कार पुन्हा त्याच मूर्तीवर करावेत. वस्त्रम लक्ष्मीमूर्तीस कापसाचे वस्त्र वहावे. यज्ञोपवितम लक्ष्मीमूर्तीस यज्ञोपवित किंवा यज्ञोपवित प्रीत्यर्थ अक्षदा वहाव्यात. गंधम गंधाचे पुढील प्रकार आहेत. हळद श्री लक्ष्मीमूर्तीच्या चरणावर हळद वहावी. कुंकुम लक्ष्मीमूर्तीच्या चरणावर कुंकू वहावे. अक्षदा लक्ष्मीमूर्तीच्या चरणावर अक्षदा वहाव्यात. पुष्पम लक्ष्मीमूर्तीस फूल वहावे. धूपम लक्ष्मीमूर्तीस धूप किंवा अगरबत्ती अर्धचंद्राकृती ओवाळावी. दीपम श्री लक्ष्मीमूर्तीस निरंजन अर्धचंद्राकृती ओवाळावे. नैवेद्य चौरंगासमोर पाण्याचे एक भरीव चौकोन बनवून त्यावर एक वाटीमध्ये खडीसाखर किंवा नैवेद्य ठेवावा. नंतर एक तुळशीपत्र घेऊन पंचपात्रातील पाण्यात बुडवून पुढील मंत्र म्हणत नैवेद्याभोवती 3 वेळा फिरवून ते तुळशीपत्र श्री लक्ष्मीमूर्तीस वहावे. सत्येत वर्तेन परिसिंचयामि. ओम तस्य तुर्वरेण्यं भर्गोदेवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्राह्मणे अमृत तत्वाय स्वाहा. उत्तरा प्रोक्षण समर्पयामि. हस्त प्रक्षालन समर्पयामि. मुख प्रक्षालन समर्पयामि. करो द्वतर्थनार्थे संचंदन समर्पयामि. ओम नमो श्री महालक्ष्मी नम नैवेद्य समर्पयामि. असे म्हणून झाल्यावर श्री लक्ष्मीमूर्तीस पुन्हा गंध लावावा. नमस्कार पुढील मंत्र म्हणून लक्ष्मीमूर्तीस नमस्कार करावा. प्रदक्षिणा पुढील मंत्र म्हणून उभे राहून स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा घालाव्यात. मंत्रपुष्प हातात फुले घेऊन पुढील मंत्र म्हणून श्री लक्ष्मीमूर्तीस फुले वाहावीत. पूजा करीत असताना झालेल्या चुकांबद्दल देवाची क्षमा मागावी. यानंतर पूजेच्या सांगतीप्रित्यर्थ यजमानांनी हातात एक फूल घेऊन त्यावर हळद कुंकू अक्षदा ठेवून त्यावर पळीभर पाणी घ्यावे आणि पुढील म्हणावा. अनेन मया ज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्य ज्ञाध्यानम आवाहनादि षोडोपचारे ऋतुपूजनेन भगवान श्री महालक्ष्मी परमेश्वरी प्रियतान मम. असे म्हणून झाल्यावर हातातील फुलं हे श्री लक्ष्मी देवतेच्या चरणावर अर्पण करावे. तीर्थप्राशन पुढील मंत्र म्हणून तांबणातील अभिषेकाचे तीर्थप्राशन करावे. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम. ओम नमो श्री महालक्ष्मी न महापादोदकम तीर्थ जठरे धारम्यामहम शिरसा धारम्यामहम. नंतर श्री लक्ष्मीनारायण यांच्या प्रतिमेसमोर श्री लक्ष्मी यांचे प्रतीक म्हणून जोडपानावर ठेवलेल्या सुपारीस श्री लक्ष्मी देवता समजून सुपारीवर सर्वप्रथम पाणी वाहावे. नंतर क्रमाने हळद कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करावी. अगरबत्ती व दीप ओवाळावे. त्याचप्रमाणे नंतर श्री लक्ष्मीनारायण यांच्या प्रतिमेसमोरील श्री कुबेर यांचे प्रतीक म्हणून जोडपानावर ठेवलेल्या सुपारीस श्री कुबेर देवता समजून सुपारीवर सर्वप्रथम पळीभर पाणी वाहावे व नंतर क्रमाने हळद कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करावी. अगरबत्ती व दीप ओवाळावे. नंतर तांबणातील जमा केलेले अभिषेकाचे थोडे जल भगवान श्री लक्ष्मीनारायण यांच्या प्रतिमेवर फुलाने एक एक थेंब 3 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणत शिंपडावे.
नंतर फोटो स्वच्छ पुसून घ्यावा. नंतर क्रमाने हळद, कुंकू, अक्षदा फुले वाहून पूजा करावी. अगरबत्ती व दीप वाळावे व हात जोडून पुढील लक्ष्मीची प्रार्थना म्हणावी. लक्ष्मी प्रार्थना झाल्यानंतर श्री लक्ष्मीनारायण, सोने, चांदी, नाणी, नोटा इत्यादी धन, कुलदेवतेचा टाक, श्री लक्ष्मीचे नाणे, नवीन केरसोणी इत्यादी सर्वांना पडीभर पाणी वाहून, हळद, कुंकू, अक्षदा फुले वाहून पूजा करावी. अगरबत्ती व दीप ओवाळावा. या पूजेनंतर पुढे दिलेली नित्यसेवेतील सेवा पठण करावी. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, श्री विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, कुबेर मंत्र 16 वेळा, श्री स्वामी समर्थ मंत्र 1 माळ, गीतेचा 15वा अध्याय 1 वेळा, गीतेची 18 नावे 1 वेळा. यानंतर चौरंगावरील मोरपीस उजव्या हातात घेऊन श्री विष्णू सहस्र नामावली पठण करावी. ही सेवा झाल्यानंतर हे मोराचे पीस घराच्या दक्षिण दिशेकडील भिंतीला पूर्वेकडील पिसाचे वरचे टोक येईल असे सेलोटेपने चिकटवावे. या मोरपिसास रोज अगरबत्ती ओवाळावी. केंद्रातून दिलेल्या लक्ष्मीचे पूजन झाल्यानंतर तिचे पिरॅमिड बनवून आपल्या खिशात किंवा तिजोरीत ठेवावे. ही लक्ष्मी खर्च करू नये. ही सेवा झाल्यावर सर्वांना एकच नैवेद्य दाखवावा. श्री गणपतीची, श्री देवीची, श्री नारायणाची आरती करावी. आरतीनंतर मंत्रपुष्पांजली पठण करावी व पूजेच्या सांगतेशेवटी हात जोडून पुन्हा क्षमा मागावी व पुढील श्लोक 3 वेळा पठण करावा. मम गृहे प्राप्त लक्ष्मीस्थिरो भव, अचलो भव, सुखशाली वरदो भव, आरोग्य वरदो भव, लाभम कुरु, नित्यम कल्याणम कुरु, अभ्यु दयाश्रम कुरु, अलक्ष्मी निसारणम. या दिवशी घराचे सर्व दरवाजे, खिडक्या व सर्व दिवे रात्री 12 वाजेपर्यंत सुरू ठेवावेत. घराच्या मागील भिंतीपासून केरसुणीने एका सरळ रेषेत झाडू न उचलता प्रवेशद्वारापर्यंत झाडत आणावे. उंबरठ्यावर केरसुणी ठेवावी व केरसुणीचा एक फड तोडून बाहेर फेकावा व थुंकावे. त्यानंतर अलक्ष्मीचा नाश होतो म्हणजेच अलक्ष्मी निसारण असे म्हणावे आणि ही केरसुणी दाराच्या मागच्या बाजूला ठेवावी. श्री स्वामी समर्थ चरणार्पण मस्तू. तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला दीपावलीच्या माझ्या व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन उपयुक्त माहिती घेऊन येत आहे पुढील भागात. धन्यवाद.